साली ग्रामीण विकासाच्या कामाकरता वर्ध्याला आलो, पण तत्पूर्वी उल्हास जाजू आणि त्याचे सहकारी हे कस्तुरबा हेल्थ सोसायटीच्या माध्यमातून ग्रामीण स्वास्थ्य योजना किंवा त्याला ज्वारी योजना असंही म्हणत असत, हे गावकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रयत्न करत होते. पण फक्त आरोग्याची जबाबदारी म्हणजे स्वच्छता असं म्हणता येणार नाही. म्हणून स्वच्छतेच्या सगळ्या आयामाला स्पर्श करायचं हे डॉक्टर जाजूने ठरवलं. सार्वजनिक संडासाला आमचा तत्वतः विरोध होता. सार्वजनिक संडास सर्वांची जबाबदारी म्हणजे कोणाची जबाबदारी नाही, तेव्हा ते स्वच्छ राहत नाहीत आणि मग संडासापेक्षा संडासाच्या भोवतीच लोक संडासाला बसायला लागतात सार्वजनिक संडासात. तेव्हा वैयक्तिक संडास बांधावेत ह्या निष्कर्षापर्यंत आम्ही आलो होतो आणि प्रत्येक घरी संडास व्हावा ही आमची इच्छा असल्यामुळे आम्ही त्याला सहज सुचलं म्हणून ते काही फार प्रयत्न केलेत आणि शोधून काढलं नाव असं काही नाही. एक घर एक संडास असं आम्ही त्याला नाव दिलं म्हणा, किंवा नाव पडलं असं म्हणणं जास्ती संयुक्तिक होईल. बाहेर गेल्यानंतर पुरुष मंडळी आली की तीनदा उभे होणे, खाली बसणे हा होता. त्याच्यामुळे आम्हाला पोटाचा त्रास फार होत होता. आणि मग जेव्हा ते संडाची स्कीम आली बजाज फाउंडेशनहून, तेव्हापासून 20 वर्षापासून आम्ही आता संडाचा वापर करते. सासरी आल्यानंतर इथेच संडास होता, मग काही बाहेर जावं लागत नव्हतं. आम्ही संडासचाच वापर करत होतो. आम्ही शाळेमध्ये जातो, आमच्या शाळेमध्ये पण संडास बांधलेला आहे. 4-5 संडास हमने गांव के अलग अलग समाज के कुछ लोगों के यहाँ पे बांधे और उसे उपयोग करेंगे ऐसी आशा थी, कानून ने मंजूर किया था. कुछ दिन बाद वापस गए, जानकारी निकाली तो संडास वैसे उपयोग में आ नहीं रहे थे. काय के लिए उपयोग में ला रहे थे? तो एक तो उन्होंने वहाँ पर अपनी जो जलने की सामग्री घर में चूल्हे के लिए सामग्री रहती है उसको सूखी रहे इसीलिए संभाल के वहाँ पे रखा हुआ था, या उसको स्नान घर में परिवर्तित कर दिया था, या उसमें बकरी बांध के रखी थी पानी ना लगे उसको वर्षा के दिनों में. तो उनसे पूछा बांधा काय के लिए था, आप उपयोग काय के लिए कर रहे हैं? तो मैं डॉक्टर था, मेरी ज़रूरत पड़ती थी. तो एकदम तो कुछ बोले नहीं, पर फिर सब समझने की बात आई तो मालूम पड़ा कि विशेषतः उस परिवार में जो सास है, बूढ़ी माँ है, ये लोग बहुत मुक्त रूप से बोलती हैं. तो उनका कि डॉक्टर साहब ये आपने जो संडास बांधा इसमें सफाई रखने के लिए पानी कितना लगेगा? उनका एक आदमी देगा, वो वाटर ट्रैप है, जब फोर्स से पानी डालना पड़ता है तो 5-1 लीटर के बाल्टी भरा हुआ पानी होगा तो काफ़ी है. डॉक्टर साहब इतने दिन से आ रहे हो दवा गाँव में, तो गांव में पानी हम लोग घर के उपयोग के लिए कहाँ से लाते हैं, कहाँ होता है? मतलब गांव में 2-3 कुएँ हैं, वहाँ से भर के लाते हैं. कौन भर के लाता है? तो वो उस दिन जानकारी थी, हम गए कुएं पे देखने के लिए कौन भरने आता है, तो महिलाएं दिखे, पुरुष नज़र नहीं आए. तो घर की बहू लाती भर के, गुण भर के, बाल्टियाँ भर के सिर पे रख के लेके आती है. काय के लाती है, और निकालना पड़ता कुएं में से पानी. तो खाने पीने के लिए लगता है वो, नहाने के लिए लगता है वो, कपड़े धोने के लिए लगता है वो, साफ़ सफाई के लिए लगता है मैदान के इसके उसके लिए.
घर में 7 लोग हैं, तो यदि 5 लीटर के हिसाब से गणित करें या 10 लीटर की बाल्टी पकड़े, तो शायद उनको और 3-4 बाल्टियाँ पानी, 3-4 गुण पानी संडास के लिए भी लाने पड़ेंगे। तो दादी माँ ने पूछा मुझसे कि तुम्हारी क्या इच्छा है? मेरे बहू की कमर टूट जाए पानी भरते भरते। तो ऐसा करो डॉक्टर साहब, पानी लाने की आप व्यवस्था कर दो, आप पानी ला दो, तो हम संडास का उपयोग करेंगे। पानी की दिक्कत होने के बाद में यदि आप अस्वच्छ संडास न रहे ये चाहते हों, तो कम पानी में जिस संडास में गंदगी न हो और सफाई हो सके, ऐसा जब तक मॉडल आप देते नहीं तब तक ये प्रश्न सुलझता नहीं। अब इसका हमें कोई भान ही नहीं था, तो फिर हमने उस तरह का एक मॉडल डेवलप किया जिसमें पानी कम लगता है। आम्ही जी टेक्नॉलॉजी वापरतो त्यात विष्टेचं ड्राय डिकम्पोजिशन असतं, म्हणजे कमीत कमी पाण्यात डिकम्पोजिशन होते ती विष्ठा, त्यामुळे त्याचा वास येण्याचा प्रश्न नसतो कधीच। तरीही आम्ही त्याला पाईप लावतो, कारण लोकांच्या मनात खेड्यातल्या संडास म्हणजे कसा ओळखायचा, तर असं घरटं आहे आणि त्याला वर एक पाईप आहे, म्हणून मी नेहमी म्हणत असे की ही नथनी आहे, नथनीने जसं सौंदर्य वाढतं तसं या पाईपमुळे संडासचं सौंदर्य वाढतं। वास्तविक टेक्निकली त्याची आवश्यकता होती असे नाही, पण ते लोकांची सामाजिक गरज ही तेवढीच महत्त्वाचं। साधारणपणे आमचा नॉर्म्स असे होते की सगळे पैसे तो काही देणार नाही, पण फुकटही कोणाला काही द्यायचं नाही, कारण फुकट दिलं तर त्याची किंमत राहत नाही, पण त्याच्याकडून काहीतरी घ्यायचं, पण अकॉर्डिंग टू हिज कॅपॅसिटी टू पे हा आमचा नॉर्म होता। आणि मुद्दाम मला अभिमानाने हे सांगितलं पाहिजे की आम्ही जाती जातीवरून गाव विभागलं नव्हतं, आम्ही साधे आर्थिक निकष लावले होते, साधा शेतकरी, मजूर, साधा शेतकरी आणि ओलीतवाला शेतकरी। आणि आम्हाला पण चांगला अनुभव आला की असेच आम्हाला लाभार्थी प्रत्येक गावात मिळत गेले आणि यातूनच 100% आमचं पहिलं गाव करंजी भोगे नावाचं उभं राहिलं आणि त्याचं उद्घाटन करायला अनेक झांडर आले होते। आणि आता आमच्याकडे प्रश्न पडला, संडासाचं उद्घाटन म्हणजे ते काय करणार? तीसरा क्षेत्र था जो हम मेडिकल के हिसाब से समझते थे कि ये सारे किलर डिसऑर्डर्स, जो न्यूमोनिया के, डायरिया के कॉमन किलर डिसऑर्डर्स थे, इसके पीछे उस बच्चे की ताकत कम होती है, इसीलिए उसको इन्फेक्शन बार बार होता है। तो माल न्यूट्रिशन, कुपोषण एक प्रमुख कारण था। तो हम कुपोषण की लड़ाई लड़ेंगे गांव के लेवल पे। बहुत उत्साह था हमारा, हम कर सकते हैं, हमारा भरोसा था कि वापस की हेल्थ एजुकेशन सारा रास्ता ढूंढ सकता है। तो हमने गांव के सर्वे किए, 5 साल के नीचे के बच्चों के वज़न किए, उनको वो किस लेडर पे कहाँ पर हैं, माल न्यूट्रिशन के ग्रेड में हैं कि एक स्वास्थ्य, और हमने पाया कि बहुतांश बच्चे माल न्यूट्रिशन ग्रेड में सीवियर माल न्यूट्रिशन के भी हैं। तो हमने स्लाइड्स बनाई, इसके लिए क्या खिलाना चाहिए, कैसे खिलाना चाहिए, इत्यादि इत्यादि सारे गुरु मंत्र जो हमने सीखे थे वो वैसे के वैसे जाकर उनके सामने रख दिए। कोई फ़र्क नहीं पड़ा। हर महीने 2-3 महीने में हम वज़न करने जाते थे बच्चों का, तो फिर उस वज़न के समय में हमको दिखता था कि वज़न को उम्र के हिसाब से बढ़ता हुआ ही नज़र नहीं आता है। तो फिर हमने उनको कहा कि भाई ऐसा करिए, आपके यहाँ पर बैलेंस डाइट देने के लिए नहीं है। हमारी जो बैलेंस डाइट की व्याख्या थी उनके घर में उपलब्ध नहीं था। आपके घर में गाय तो है, एक गाय है, दूध होता है, कहाँ जाता है दूध? तो डेयरी पे जाता है। भाई बच्चे के लिए क्यों नहीं छोड़ते? तो दादी माँ ने उत्तर दिया, डॉक्टर साहब डेयरी पे दूध का क्या भाव मिलता है? उस समय का सवाल था।
उस समय कुछ 6 रुपया के कुछ तो भी था। एक लीटर दूध में बच्चे के कितने बच्चों के, कितने घर के लोगों की न्यूट्रिशन पूरा हो जाएगा? मैं कह रहा एक आधे बच्चे का ही होगा। वो 1 लीटर दूध के 6 रुपए की कीमत में कितने किलो ज्वारी आ जाएगी? तो 12 पायली तो आ ही जाएगी, 15 किलो के करीब। पूरे परिवार के 5 लोगों को खाने के लिए रोज की कितनी ज्वारी लगेगी? दम मार के 300 ग्राम पर हेड, दम मार के उतना भी नहीं। तो डॉक्टर साहब फिर सब लोगों का पेट भरे इसके लिए ज्वारी खाएं कि सबको दूध पिलाएं? और कहाँ से लाएं? उनका उत्तर साफ था, दूध उनकी कैश कमोडिटी थी। तो हमारे सामने कोई उत्तर नहीं था। तो हमने कहा ठीक है चलिए, हमारा ये गणित बताता था, एकेडमिक गणित, कि माल न्यूट्रिशन में हर बच्चों को एवरेज 300 कैलोरी कम पड़ती है। उतना सप्लीमेंट यदि परिवार को बच्चे को दे दिया जाए तो न्यूट्रिशन कवर कर। तो हमने आंगनबाड़ी पकड़ी, छोटे स्कूल, बाल मंदिर पकड़े, स्कूल पकड़ी, और 300 कैलोरी का न्यूट्रिशनल सप्लीमेंट इन बच्चों को मिले। मुफ्त तो नहीं देना चाहते थे, तो चीप, जैसे सातू का अपन बनाते हैं ना, तो सातू का उस तरह की पाउडर का पैकेट बना के जिससे 300 कैलोरी मिल जाए, प्रोटीन सोर्स भी अपने आप ही आ जाएगा, थोड़ा शक्कर वगैरह उसमें मिला के मीठा करके, ताकि पानी में मिला के वो घोल के दूध में मिला के पिला सकें बच्चों को। ऐसा घर घर में हमने बेचने का प्रयत्न किया, उसकी कीमत में नहीं बिका, पैसा नहीं हाथ में। फिर सोचा ठीक है चलो, 3 बच्चे हैं, ये एक बच्चा छोटा है जिसका माल न्यूट्रिशन ज़्यादा है, उसके लिए जितना लगता है उतना उनको देंगे। फिर वज़न करते गए तो वज़न बढ़ता ही नहीं नजर आया। क्या हो गया? फिर घर गए वापस, देते हैं, खिलाते हो ना? हाँ खिलाते हैं। कितनों को खिलाते हैं? अब घर में 3 बच्चे हैं, सबको भी पेट भर के खाने नहीं मिलता है। इस बच्चे को तो मिलने ही वाला है, दे ही रहे हैं, तो एक तो सब में बढ़ जाता है। या जो घर से पहले बच्चे को मिलता था वो बंद हो जाता है, वो बाकी बच्चों को चले जाता है, और इस बच्चे को ये मिलता है। तो वो सप्लीमेंट नहीं बना, वो सब्स्टिट्यूट बन गया। वापस हम उसी चक्कर में आए कि दारिद्र्य सबसे बड़ा अभिशाप है। और यहाँ लगा कि यदि हमको लोगों में रुचि है, उनके संगठन की ओर आगे जाने की बात है, तो अब 2 चीज़ें ज़रूरी है। उनके जीवन को समग्रता से समझकर स्वास्थ्य क्षेत्र से ऊंचे उनकी जायद बाकी की ज़रूरतों में हम कितना सहायकारी हो सकते हैं। गावामध्ये अचानक दूध डेअरी होती आणि गौरव भांडार नावाच्या संस्थेला दूध पुरवठा होत होता, पण गावातील काही कारणास्तव 1-2 वर्ष ती दूध डेअरी बंद राहिली। मग गौरव भांडारच्या संस्थेमध्ये दुधाचा तुटवडा झाल्यामुळं तिथे विषय निघाला का आपल्या संस्थेला दूध का होत नाही। त्याने आपण नागापूर संस्थेत दूध बंद झालं, का बंद झालं, काही कारण असेल। मग डॉक्टर साहेबांनी ते परत दूध चालू करायसाठी पुन्हा सहभाग घेतला आणि लोकांना प्रवृत्त केलं, आणि 1982 पासून मृत पावलेली संस्था पुनर्जीवन झाली आणि सगळे व्यवहार साहेबांनी स्वतःच्या हातात घेतले आणि ग्रामसेवा मंडळाकडून पहिल्या व्यक्तीला कर्ज दिलं आणि पहिल्यांदा तो माणूस स्टार्ट झाला आणि हळूहळू लोक परत दूध होतच, काही बाहेरगावाला जात होते, हळूहळू मग सुरू झाली 1, 2, 3, 4 आज जवळपास आजच्या योजनेमध्ये गावातील संपूर्ण 85-90 लोक दूध उत्पादक आहे। पहाटे 4ला
दूध काढत असतो आम्ही. सकाळचे 5:30पर्यंत संस्थेमध्ये संकलन होते आणि त्यानंतर 6 वाजेपर्यंत शहराला दूध पुरवल्या जाते आणि दुपारी 4ला शहराला पुरवल्या जाते दूध संघामार्फत. संघ तिथून ते शहरामध्ये सगळं वितरण करतात. म्हणजे आपण आपलं दूध काढून आणल्यानंतर तो उत्पादक स्वतःच्याच हाताने दूध मोजतो आणि आम्ही लिहून घेतो. असं सर्व मतानं आमचं काम चालते आहे. हे थोडं कोण टाकतात? एखादं दूध सर्व केंद्र सारखायला पाहिजे, नंबर लागला पाहिजे. म्हणजे जर दूध खराब असतात सगळे बोलतात. इथे 6 म्हणजे 10-9 डायरेक्टर असल्यामुळे ते एका डायरेक्टरला 5-5, 6-6 लोक दिले आहे. दुधात कमी जास्त असले फॅट किंवा पाणी कोणी टाकलं त्याला जे जिम्मेदारी आहे तर ते 6 लोकांची जिम्मेदारी जो डायरेक्टर सांभाळत असते, असे त्याला 9 लोकांना वाटून दिले आहे. मासिक मीटिंग होत असते आमची आणि मासिक मीटिंगमध्ये सर्व मताने कोणतेही निर्णय घेतले जातात. ते उत्पादकाच्या हिताचे असावे, ते सर्व मतात असावे. कोणताही निर्णय 75% बहुमतात आल्याशिवाय तो निर्णय पारित केला जात नाही. तिथे 50% अशा पद्धतीचं काम नाही आहे. संस्थेची निवडणूक होतच नाही. 11 संचालकाची कार्यकारिणी आहे. त्यामध्ये उल्हास जाजू सर कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष होते 35 वर्षाच्या कालावधीपर्यंत. 35 वर्षाचा कार्यकाळ अध्यक्ष म्हणून डॉक्टर उल्हास जाजू यांनी काढला. अध्यक्षपद सांभाळलं पण आता सोडलं म्हणतात. तर का बरं सोडलं म्हणजे त्याच्या काही मनाच्या विरुद्ध गेलं काही गोष्टी. म्हणजे त्याचे कसे गेले का जे हे शेणखताचे टाके करायचे होते, तुमचं सेंद्रिय शेती करायची होती, ते आम्ही करू शकलो नाही कारण यांना टाईम नाही आहे तेवढा. ते साहेब म्हणते गोष्ट तेवढी खरी आहे पण टाईमच नाही. आता समजा आता गेले दूध दोन घ्यायचे सध्या पण त्यांना टाईम नाही. शेणखत ते शेणाचं आहे, तुमचा ढेप काय आहे, सर्व त्याला व्यवहार करता त्याला टाईम नाही. त्याला हे नाही होतं शेतीचं काम करायला लागतं. त्याला एक मजूर भेटत नाही. मजुराला खूप प्रॉब्लेम आहे. त्याच्या कारणानं तो करू शकत नाही. त्याचं काम त्याच्या मनाचं थोडं वेगळं झालं. हां त्यांनी सोडून. पण अजूनही ते आमच्या सोसायटी डायरेक्टर ते आहे. अजूनही त्यांच्याशिवाय आम्ही काम करत नाही. त्यांनी जर आम्ही त्यांना सोडत नाही. ऐसा जब सोसाइटी बनी तब गांव के लोग एक दूसरे पर विश्वास नहीं करने को तैयार थे. मुझ पर विश्वास था, इसलिए उन्हें इकट्ठा लाने के लिए मुझे जिम्मेदारी उठानी पड़ी. जिस उद्देश्य से ये सोसाइटी बनाई थी ताकि इससे गौ संवर्धन की भूमिका से सेंद्रिय खेती को पूरक वातावरण निर्माण होगा, सेंद्रिय खेती की ओर कदम बढ़ेंगे, सेंद्रिय खेती में सामूहिकता आएगी. इसके कई बार सुझाव देने के बावजूद भी वो गले नहीं उतर रहे थे. तो फिर सोचा कि इस जिम्मेदारी को और आगे कितने दिन तक निभाना है. कहीं ना कहीं मुझ पे जो केंद्रित व्यवस्था है वो छूट कर एक सहभागी व्यवस्थापन तो आना ही चाहिए. बरेच दिवसापासून लिफ्ट इरिगेशन तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या शेतीला असा फायदा आहे का आम्ही म्हणजे पाण्यापासून वंचित राहत होतो. तर पाण्याचा एक उपयोग एवढा झाला का आमच्या कुटुंबाला खूप फारसा मदत झाली. कापसासाठी, तुरीसाठी या पाण्यामुळं बरेचसा फायदा झालेला आहे. आम्ही ऊस लावत असताना पूर्ण बँकेचे वगैरे कर्ज सर्व आम्ही नील केलेले आहे आणि आता सध्या हे पाणी आहे म्हणूनच आम्ही जगून राहिलेलो आहोत. माझी 2.5 एकर शेती आहे. लिफ्टमधून मी 2.5 एकर पाणी बोलतो ऊसाला. आता 2-3 वर्ष झालं ऊस लावून राहिली. ऊसाचा भरपूर फायदा आहे. आता याच्यामध्ये कसं कमी दुरुस्ती हे ते काही कमी जास्त होत राहते पण ते आम्ही सर्व संघटित येऊन सर्व म्हणजे एका जागी येऊन मीटिंग घेऊन बसून याच्यामध्ये म्हणजे फार आमचं चांगलं एक मोलाचं हे आहे. ना आमच्या इथे म्हणजे रामोजी नागतोडे जे आहे त्यांनी अध्यक्षपदी जे लिफ्ट चालवलेली आहे तर त्यांनी म्हणजे भरपूरसा फायदा करून दिलेला आहे. खूप श्रम घेतलेले आहे. त्यांच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी सुखी आहोत असं म्हणायला हरकत नाही. अशी एक कल्पना मनात आली का आपण या ठिकाणी जर लिफ्ट केली आणि लिफ्टच्या माध्यमातून जर आपण शेतकऱ्यांना काही त्याचा फायदा देऊ शकलो तर जरूर याचा फायदा होईल असं मनात गृहीत धरून डॉक्टर उल्हास जाजू यांच्या माध्यमातून एक अभ्यास दौरा काढला होता
आणि तो अभ्यास दौरा असा होता की संगमनेरमध्ये डॉक्टर थोरा साहेब यांच्या लिफ्टला भेट देऊन त्या ठिकाणी जेवढ्या नवीन नवीन ज्या योजना होत्या त्या योजना आम्ही या ठिकाणी पाहण्यासाठी गेलो. 8-10 दिवस तो त्या ठिकाणी राहून आम्ही सर्वे केला आणि पुन्हा गावाला आल्याच्यानंतर डॉक्टर साहेब आणि आम्ही या गावाकरीच्या याच्या माध्यमातून एक मिटिंग घेतली. त्या ठिकाणी बँक ऑफ इंडियाचे सोळंकी साहेबसुद्धा आमच्यासोबत आले होते. जैन इरिगेशन स्कीमच्या माध्यमातून आणि इरिगेटर वजलवार याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण शेतीचा सर्वे केला आणि मग नंतर कोण्या ठिकाणी कुठे आउटलेट द्यायचं, कोण्या ठिकाणी काय करायचं, कुठं आपल्याला एक चंबर बनवायचं, पूर्ण या स्कीमचा आराखडा तयार केल्यावर त्यावेळेस बँक ऑफ इंडिया आम्हाला 15% डाऊन पेमेंट भरावं असं म्हणत होती. पण शेतकऱ्याजवळ आमच्याजवळ डाऊन पेमेंट भरण्यासाठी 15% नव्हते आणि अशा याच्यातून मग 15% आपण कुठं भरायचे. मग त्यांनी ते तिथून नाकारलं आणि नंतर आम्ही कपडू बँकेकडे वळलो. या पंप हाऊसमध्ये 3 फेज लाईनचं एक मेन बसवलं आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला पंप हाऊस बांधण्यासाठी एक हे केलं होतं का 2 10-10 स्पॉटच्या ठिकाणी मोटारी बसवल्या. डायरेक्ट इथून फुटबॉल टाकून नदीतून पाणी उचललं जात होतं. हा पूर्ण परिसर लिफ्टच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे आणि या मेन चेंबरपासून या ठिकाणी 3 लाईनी गेल्या आहे आणि 3 लाईनीच्या माध्यमातून जेव्हा आपण 2 मोटारी चालू करतो त्यावेळेस 3 व्हाल चालू करून त्याला प्रत्येक लाईनवर 2-2 ओलीत चालते. पंप हाऊसपासून तर या चेंबरपर्यंत 9 इंचीची पाईपलाईन आहे आणि या मेन चेंबरमध्ये पाणी आलं का या इथून मग त्याचा समोर वाटप होते. आणि मेन पीक तर आम्ही म्हणजे शुगर केंद्र घेतलं ऊसाचं पीक, गहू, चणा आणि कपाशीर पाणी. 1992 साली हे महात्मा ज्योतिबा फुले या नावानं संस्था रजिस्टर केली. त्या संस्थेच्या सभासद 33 आहे. जमीन 102 एकर होती. सोसायटी म्हणजे पदाधिकारी कार्यकारिणीची निवड दर 5 वर्षांनी करत होतो. त्या जोशीजी, डॉक्टर साहेब, शर्मा सर हे आमच्या संस्थेचे सहयोगी सदस्य होते आणि आजही आहे. आणि या सहयोगी सदस्याच्या माध्यमातून त्यांना मतदानाचा हक्क नव्हता, पण सहयोगी सदस्य असल्यामुळे त्यांना आम्ही निवडणूक अधिकारी म्हणून त्यांची आम्ही मागणी करत होतो आणि ते निवडणूक अधिकारी म्हणून आले का जे 33 शेतकरी होते ते 33 शेतकरी म्हणजे उमेदवार आणि प्रत्येकाला एक पर्चा देत होतो आणि त्या पर्च्यावर ज्यांना तुम्हाला मतदान करायचं आहे त्याच्या नावासमोर टिक मार्क करा आणि जो सर्वात जास्त जो होईल तो अध्यक्ष, सर्वात 2 नंबर असून तो उपाध्यक्ष, 3 नंबर सचिव. मग अशा पद्धतीचे 9 नंबर त्याच्यातून आम्ही ज्याच्या कॅटेगरी होती. एक महिला सदस्य असणं, एक SC सदस्य असणं आवश्यक आणि 4 असे जनरल होते. अशा पद्धतीची आम्ही त्याची निवड दर 5 वर्षांनी करत असतो. आज एका शेतकऱ्यावर 10-10 हजार रुपये एका व्याजासकट 11,000 रुपये खर्च आला होता लिफ्टच्या वेळेस. तरी तो तेवढा देऊन आज मुक्त झाला म्हणजे तो स्वावलंबी झाला. समाज परिवर्तन की सोच बनी थी, उसके 2 भाग माने थे. एक समाज की एक रचना होती है जिसको हम तंत्र कहते हैं, नियम होते हैं, और दूसरा भाग उसके मंत्र का होता है कि उस पर उसकी प्रतिष्ठापना होती है. वो समाज का हार्द होता है, वो संस्कृति का भाग होता है. तो जब तक रचना पूरक नहीं होगी तब तक कोई ऐसा मंत्र प्रतिष्ठापित करना भी कठिन होता है सामूहिक रूप में. इस रचना परिवर्तन के कुछ प्रयोग हुए जिसके मौके 2 तरह से आए. नागापुर गांव में पूरे गांव की दूध सोसाइटी बनी, वो कोऑपरेटिव सोसाइटी करके रजिस्टर हुई. वैसे ही खड़का गांव में पूरे गांव के लिए लिफ्ट इरिगेशन स्कीम बनी, वो वहाँ भी कोऑपरेटिव सोसाइटी करके रजिस्टर हुई. अब कोऑपरेटिव सोसाइटी का एक विधान होता है, उस विधान में पदाधिकारी चुनने होते हैं और पदाधिकारी चुनते समय फिर इलेक्शंस होते हैं. और हम ये मानते थे कि इलेक्शन तो आदमी को तोड़ता है, और विशेषतः अर्थार्जन करने वाली जो संस्था होगी वो डेयरी हो या लिफ्ट इरिगेशन के माध्यम से हो, जहाँ पैसा आएगा, इनकम जनरेशन होगा,
वहाँ तो फिर सत्ता स्पर्धा बहुत बढ़ सकती है। वैसा सत्ता स्पर्धा वाला समाज तो हम नहीं चाहते। तो उसका एक छोटा रूप यदि हमको इस संस्था में देखना है आदर्श समाज का, तो चुनाव नहीं होने चाहिए, ऐसी कोई व्यवस्था बैठाने की बात आई, ऐसे रचना में परिवर्तन करने की बात आई। तो कोऑपरेटिव सोसाइटी के जो रजिस्ट्रार होते हैं सरकारी शासकीय लेवल पे, उनसे बात हुई कि हम इलेक्शन नहीं चाहेंगे। उन्होंने कहा ना इलेक्शन तो होंगे ही कोऑपरेटिव सोसाइटी के इसमें। मैंने कहा इसमें गांव टूटता है। मैं मंजूर करता हूँ आपकी बात, पर इलेक्शंस को नहीं टाला जा सकता आपको कहा था। यदि ये करें तो हमारे जो भी कुछ निर्णय होंगे वो इलेक्शन के हों या अन्यथा हों, ये निर्णय की प्रक्रिया में कम से कम 75% लोगों की लिखित सम्मति आवश्यक होगी। यदि वैसा हो सके तो फिर 25% लोग जो दूसरे विचार रखने वाले हैं वो कोई अपनी चीज़ों का आग्रह नहीं रख पाएंगे, तो मान जाएंगे, शायद फिर इससे हम टाल सकें। तो कहा हाँ ये हो सकता है, ये ओवरवेलमिंग मेजॉरिटी से हमारे निर्णय होंगे, यह आप कॉन्स्टिट्यूशनली विधान में परिवर्तन ज़रूर कर सकते हैं, अमेंडमेंट कर सकते हैं। और अनुभव ये आया कि हम इलेक्शन टाल सकें। परंतु आप कहेंगे कि क्या फिर इस रचना के बाद में वो मंत्र उस पर प्रतिष्ठापित हो सका? तो उसके आसार नज़र नहीं आए। कारण जिस गांव की सोसाइटी में जिसमें सारे मेंबर्स हैं उसमें तो इलेक्शन नहीं होते, पर गांव के ग्राम पंचायत के इलेक्शन में 3 पार्टियां जूझती हैं, कारण उनका कॉन्स्टिट्यूशन अलग है। तो मंत्र प्रतिष्ठापित नहीं हो सका, पर उस सोसाइटी के व्यवहार में शुद्धता आई। इस कदम तक तो हम आगे बढ़ सके। आमच्या गावात पहिले इतकी कठीण समस्या होती की रात्रभर आम्हाला पाणी भरावं लागेल, दिवसभर तर सापडेच नाही, थोडं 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 असं रात्रभर आम्ही पाणी भरलं आणि त्याच्यात 1-2 जीवसुद्धा गमावले आमच्या गावातले। शासनानं बोर वगैरे केले पण कुठंच पाणी नाही लागलं। जाजी सरनं मग मीटिंग घेतली, सर्व गावातले लोक जर एक येत असन तर मी याच्यात मदत करतो असं म्हणून त्यांनी सांगितलं। आम्ही बांधून देतो, तुम्ही श्रमदानाने विहीर खोदा। मग तशा गावातल्या लोकांनी मीटिंग घेतली, विहीर खोदली। जाजू सरांनी बजाज फाउंडेशनतर्फे विहीर बांधून दिली, आपले पाईपलाईन दिली, मग टाकी बांधली, छोटीशीच टाकी बांधली ती। मग गावात नळ योजना घेतली। पहिले म्हणजे असे घरोघरी नव्हती, सरकारी नळ दिले होते। मग नळ योजना आली घरोघरी।